दक्षिण कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान वेंगुर्ला तालुक्यातील तुळस येथील नराचा नारायण म्हणून ख्याती असलेल्या श्रीदेव जैतिर उत्सवाची सांगता कवळाच्या कार्यक्रमाने झाली। यावेळी देवाचा कौल घेण्यासाठी आणि श्रीदेव जैतिर आणि तरंग देवतांचे खेळ पाहण्यासाठीही भाविकांनी गर्दी केली होती। तुळस येथील प्रसिद्ध जैतिर उत्सवाला 16 मे पासून भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली। 11 दिवस चाललेल्या उत्सवाची सांगता सोमवारी कवळासाने झाली। आढूल तुझिया मंदिरातील माझ्या कानी वाजे, हे रूप हिरवे पावसाचे नाऊने सा। या 11 दिवसात 5व्या दिवशीपासून गावातील प्रत्येक घरी जैतिरानं भेट देत आशीर्वाद दिला। या मंदिरातील माझ्या कानी वाजे, हे रूप हिरवे पावसाचे नाऊने सांगे। तर भाविकांच्या विविध शंका समस्यांचं निराकरणही जैतिर आणि तरंग देवतांमार्फत मांडावर करण्यात आले। या उत्सवात महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आदी राज्यातील असंख्य भाविकांनी श्री जैतिराचं दर्शन घेतलं। कवळाचा दिवशी प्रथेप्रमाणे सकाळपासून मंदिरात धार्मिक कार्यक्रम पार पडले। अवसारी श्रीदेव जैतिरनं मांडावर खेळ केले। दुपारनंतर कवळासाच्या मुख्य उत्सवाला सुरुवात झाली। यावेळी अवसरी श्रीदेव जैतिर आणि तरंग देवतांनी मांडावर खेळ करत शेवटी गावकऱ्यांना कौल दिले। यानंतर सायंकाळी देव देवघरी विसावले। तसेच कवळाचा दिवशी विविध प्रकारची दुकानं थाटण्यात आली। पावसाळ्यासाठी लागणाऱ्या विविध वस्तूंच्या दुकानांवर नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली। हा 11 दिवसांचा जैतिर उत्सव सुरळीत पार पडण्यासाठी समस्त गावकर मंडळी, मानकरी, देवस्थान कमिटी, ग्रामस्थ यांनी उत्कृष्ट नियोजन केलं होतं। कवळास उत्सवा दिवशी वेंगुर्ला पोलीस ठाण्यामार्फत चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता। दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान वेंगुर्ला तालुक्यातील तुळस जैतिर गावचे ग्रामदैवत नराचा नारायण म्हणून ज्या देवाची ख्याती आहे, त्या जैतिर उत्सव आज कवळासाने संपन्न झाला। गेले 11 दिवस तुळस गावामध्ये या उत्सवानिमित्त चैतन्याचं वातावरण आपल्याला पाहायला मिळालं। श्रीदेव जैतिराने प्रत्येक भाविकांच्या घरी भेटी दिल्यात आणि ही दरवर्षी या उत्सवाची आतुरतेने सर्व भाविक या पंचक्रोशीतील नागरिक असतील किंवा चाकरमानी असतील हे वाट बघत असतात आणि हा उत्सव आज कवळासाने संपन्न झाला। आजच्या दिवशीसुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला तुळस या ठिकाणी श्रीदेव जैतिराचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची पाहायला मिळाली। या जैतिर उत्सवासाठी जैतिर उत्सवाच्या पहिल्या दिवशी व आजच्या शेवटच्या दिवशी अनेक कानाकोपऱ्यातून भाविक जे आहेत ते दर्शनासाठी श्रीदेव जैतिराच्या येतात।
अगदी या महाराष्ट्र राज्यासहित कर्नाटक असेल, गोवा असेल, त्याचप्रमाणे चाकरमानी मोठ्या प्रमाणात या उत्सवासाठी आपली हजेरी या ठिकाणी लावतात आणि मोठ्या उत्साहात हा 11 दिवस कार्यक्रम असतो तो संपन्न होतो। जैतिराच्या दिवशी तसेच कवळास जो असतो या दिवशी ज्या विधी असतात त्या पारंपरिक प्रथेप्रमाणे या ठिकाणी संपन्न होतात। श्रीदेव जैतिराचे मांडावर खेळ पाहण्यासाठी सुद्धा भाविक मोठ्या प्रमाणात आपली उपस्थिती दर्शवितात आणि आज कवळासाच्या दिवशी शेवटी सर्व भाविकांना कौल देत या ठिकाणी श्रीदेव जैतिर जो आहे तो आपल्या देवघरी विसावतो आणि पूर्ण वर्षभर पुन्हा सर्व भाविकांच्या नजरा या जैतिर उत्सवाकडे किंवा जैतिर उत्सवाची सर्व भाविक वाट पाहत असतात। मात्र इतर वर्षभर श्रीदेव जैतिर यांचे जे पाषाण आहे त्याला कौल लावून जे वार्षिक जे विधी असतात किंवा वार्षिक जे कार्यक्रम असतात ते संपन्न केले जातात। तसेच ज्या तरंग देवता असतात यांच्यामार्फत हे सर्व वार्षिक कार्यक्रम आहेत ते संपन्न होतात। मात्र आज ह्या 11 दिवसच श्रीदेव जैतिर संचारी अवसारी स्वरूपात या ठिकाणी तुळसला या ठिकाणी सर्व जे धार्मिक कार्यक्रम आहेत ते संपन्न होतात आणि या 11 दिवसामध्ये श्रीदेव जैतिर या ठिकाणी भाविकांच्या घरी भेटी देतो। तसेच या ठिकाणी जो माझ्या आपण मागे बघताय त्या मांडावरती श्रीदेव जैतिर असेल किंवा तरंग देवता असतील या भाविकांचे काही प्रश्न असतील किंवा काही त्यांच्या समस्या असतील या सोडवल्या जातात आणि बाकीचे दिवस उर्वरित ज्या वर्षभरात श्री कौल प्रसादाने या ठिकाणी बाकीचे मार्ग किंवा बाकीचे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतात। आज गेले 11 दिवस चालणारा हा जैतिर उत्सव कवळासाने संपन्न झालेला आहे आणि या उत्सवाला सुद्धा अनेक भाविकांनी आपली उपस्थिती दर्शविली होती। कॅमेरा जर्नलिस्ट साहिल दहीबागकर सहित दीपेश परब, वेंगुर्ला।